नमस्कार, मी दीप्ती इंडोर आउटडोअरमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. इंटिरियर डिझाईन, टुरिझम आणि रिजनल रेसिपीजचे व्हिडिओज या चॅनल थ्रू मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आजच्या इंटेरियर डेकोरेशन DIY म्हणजे डू इट युअर सेल्फच्या या एपिसोडमध्ये आपण कमीत कमी वेळेत घरच्या घरी आणि आउट ऑफ वेस्ट कसं सुंदर पॉट पेंटिंग तयार करू शकतो हे समजून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की ह्यासाठी आमच्याकडे वेळ नाही आहे. लेट मी हॅव युअर अटेन्शन प्लीज. मी हे जे 3 पॉट्स पेंट केलेले आहेत त्यासाठी मला फक्त आणि फक्त अर्धा तास लागलेला आहे. ऑफकोर्स मध्ये 2 रंगाचे कोट वाळण्यासाठी मला थोडं थांबावं लागलं. सो हा ब्रेक टाईम धरला तर 1 ते 1.5 तास, पण ॲक्च्युअल पेंटिंग हे अर्धा तासात झालेलं होतं. आता इतक्या कमी वेळामध्ये इतके सुंदर पॉट्स कसे पेंट करायचे ही टेक्निक्स मला तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली. माझ्याकडे ऑलरेडी हे 2 ह्या शेपचे पॉट्स आहेत, त्यामुळे मी ह्या टाईपच्या पॉट्सवरती पेंटिंग करते. तुम्ही कुठलेही क्ले पॉट्स घेऊ शकता, प्लॅस्टिकचे किंवा ग्लासचे पॉट्स किंवा बॉटल्स घेऊन सुद्धा हे पेंटिंग ह्याच टेक्निक्सचा वापर करून होऊ शकतं. ह्या 2 पॉट्सच्या सोबत मी एक प्लॅस्टिक बॉटल घेतलेली आहे, एका सिरपची. सिरप, ज्यूस, पाण्याच्या कुठल्याही बॉटलवरती हे पेंटिंग इझिली होऊ शकतं, कारण आपण हे ॲक्रेलिक पेंट्समध्ये करणार आहोत. यासाठी मी कोणती इझी आणि क्विक टूल्स आणि टेक्निक्स वापरते ते नीट समजून घ्या, म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या बिझी रुटीनमधनं सहजपणे वेळ काढून अशा प्रकारची सुंदर कलाकृती तयार करण्याचा आनंद घेऊ शकाल.
कमीत कमी वेळेत अतिशय इझी टेक्निक्सचा वापर करून बेस्ट आउट ऑफ वेस्ट इंटिरियर डिझाईन DIYचा हा एपिसोड तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा, कारण असे खूप सारे व्हिडिओज नेहमीच मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. लवकरच पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. टिल देन कीप एक्सप्लोरिंग इंडोर अँड आउटडोर.